सबसे ऊंचा भगवा ध्वज स्वराज्य ध्वज भद्रावती जैन श्वेतांबर मंदिर शहर में आता है। दशहरा के मौके पर झंडा फहराया जाएगा। 74 मीटर लंबे 18 टन के भगवा झंडे का वजन 90 किलोग्राम है और दावा किया जाता है कि यह न केवल देश में बल्कि दुनिया में भी सबसे ऊंचा झंडा है। अहमदनगर जिले के करजत जामखेड़ा स्थित शिवपटना यानी बुकोइट दुर्ग के प्रांगण में झंडा खड़ा कर दिया गया है। स्वराज्य ध्वज यात्रा गुरुवार को अहमदनगर जिले के करजत स्थित गोडाड महाराज मंदिर से विधायक श्री रोहित पवार के ध्वजारोहण के बाद शुरू हुई। स्वराज्य ध्वज 12,000 किलोमीटर का सफर तय कर महाराष्ट्र लौटेंगे। यह यात्रा महाराष्ट्र के 36 जिलों, भारत के 6 राज्यों और प्रेरणा के 74 स्थानों को कवर करेगी। गुरुवार को 16 सितंबर 2021 को भद्रावती में ध्वजारोहण का स्वागत किया गया। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रदेश प्रतिनिधि मुनाज शेख ने पूजा और आरती की। स्वराज्य ध्वज समन्वयक नाना गवली, राकांपा तालुका अध्यक्ष सुधाकर रोहनकर, महिला शहर अध्यक्ष सबिया देवगढ़े, कामगार प्रकोष्ठ जिला अध्यक्ष फयाज शेख, यूथ सिटी अध्यक्ष रोहन कुटेमाते, कृष्णा तुरंकर, रोशन कोमरे रेड्डीवार, सूरज बेले, अमोल बेज, राकेश किनकर, छात्र अध्यक्ष आशीष लिप्टे, नगर महासचिव संतोष वासमवार, नीलेश जगताप, सौरभ खोटेकर, मिलिंद रामटेके, ओंकार पांडे, बिपिन देवगढ़े, गणेश गणवीर, शुभम काइट, गौरव आमटे आदि सभी बड़ी संख्या में उपस्थित थे। या देशाच्या सगळ्यात मोठ्या जगामध्ये सगळ्यात मोठा ध्वज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संकल्पनेतून हा तो स्वराज्य ध्वज, या ध्वज या देशाच्या जगाच्या सगळ्यात मोठा उंचीचा आणि सगळ्यात मोठा ध्वज म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जशा ज्या प्रकारे 18 बकर जातींना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच स्वराज्याच्या स्थापनेच्या संकल्पनेतून सगळ्या 18 बकर जातींना एकत्र आणून स्वराज्य हा या देशामध्ये युवकांच्या हाताने नांदावं अशी ही याच्या मागची पार्श्वभूमी आणि भूमिका आहे। आणि रोहितदादा पवार यांनी जी संकल्पना मांडली बरोबरच या देशाच्या युवकांच्या माननीय कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून हा ध्वज खरडा जामखेडमध्ये उभारण्यात येणार आहे। हा ध्वज एका पक्षाचा, एका जातीचा किंवा एका कुठल्याही गोष्टीचा नसून हा सर्वसामान्यांचा आणि तुमचा आमचा आहे। 6 जून 1674 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी चा राज्याभिषेक झाला। 74 वर्ष डोळ्यासमोर ठेवून 74 मीटर उंचीचा ध्वज हा उभारण्यात येणार आहे। त्याच पद्धतीने या ध्वजाचं खास वैशिष्ट्य म्हणजे हा ध्वज महाराष्ट्रात नव्हे सर्व देशभरात सर्वात उंच ध्वज म्हणून फडकवला जाणार आहे। ज्यावेळी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळी सर्व जातीचे धर्माचे लोक एकत्र आले आणि हा भगवा ध्वज हातात घेऊन आपला स्वातंत्र्य मिळवून घेतले। BCN न्यूज के लिए भद्रावती से शंकर डे की रिपोर्ट।